नमस्कार, हाय, हॅलो, कसे आहात सगळे? मी विनायक गायकवाड आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. आज मी तुम्हाला सुपर स्पॉन्जी, सुपर सॉफ्ट असा सेट डोसा किंवा त्याला लोणी डोसा, स्पॉन्ज डोसा असं तुम्ही म्हणू शकता आणि आज त्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हा खूप झटपट डोसा होतो आणि खूप भन्नाट लागतो. टिफिनमध्ये सुद्धा देण्यासाठी हा एक परफेक्ट ऑप्शन आहे. आणि जर तुम्ही ब्रेकफास्टसाठी काही वेगळा ऑप्शन बघत असाल तर हा डोसा तुम्ही नक्की करून बघा. हा डोसा आपण पोह्यांपासून बनवणार आहोत. तर चला अजिबात वेळ न घालवता हा सुपर सॉफ्ट आणि सुपर स्पॉन्जी सेट डोसा कसा बनवायचा ते बघूया आणि त्यासाठी कोणते कोणते साहित्य लागतात ते देखील बघूया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर स्पॉन्ज डोसा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी दही, 1 वाटी तांदळाची पिठी, 1 वाटी पोहे आहेत ते मी 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर पाऊण वाटी आपल्याला रवा लागणार आहे. तुमच्याकडे बारीक रवा असेल तर बारीक रवा घ्या, जाड असेल तर जाड घ्या. शेवटी आपल्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे रवा आहे. आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी लागणार आहे, तेल आहे, त्याच्यानंतर चिमूटभर आपल्याला खायचा सोडा लागणार आहे, चवीनुसार आपल्याला मीठ, साखर आणि स्पॉन्ज डोसा आहे तर वरनं आपल्याला थोडं गार्निशिंग करायला आपल्याला लागणार आहे बटर. तर आपण डोशाचं पहिले बॅटर बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी एक मोठा मिक्सिंग बोल घेतलेला आहे. पाऊण वाटी रवा आपण ह्याच्यात घालणार आहोत. पहिले रवा घालून झाला की 1 वाटी दही आपल्याला ॲड करायचं आहे. रवा आणि दही व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दही आणि रवा व्यवस्थित मिक्स करून झाला की आपल्याला याच्यामध्ये पुढचे जिन्नस घालायचे आहेत. दही घातल्यामुळे काय होणार आहे, रवा पूर्ण दही शोषून घेणार आहे, रवा थोडासा फुलणार आहे. सो याच्यासाठी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून झालं की याच्यामध्येच आपल्याला हे भिजवलेले पोहे घालायचे आहेत. पोहे स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायचे आहेत. ते देखील आपल्याला व्यवस्थित याच्यात मिक्स करायचे आहेत. पोहे घालून झाले की याच्यातच आपल्याला तांदळाची पिठी घालायची आहे. तांदळाचं पीठ घातल्याने काय होणार आहे, सेट डोस्याला छान जाळी पडणार आहे. सो ह्याच्यामध्ये आपण तांदळाची पिठी घालूया. सो एक वाटी साधारण तांदळाची पिठी आहे. व्यवस्थित मिक्स करूया. थोडं पाणी घालणार आहे मी. कारण पोहे आणि रवा आहे याच्यामध्ये, सो पाणी ॲब्झॉर्ब करून घेणार आहेत. हे व्यवस्थित मिक्स करून झालं की याच्यामध्ये आपल्याला थोडी साखर घालायची आहे. साखर घातल्याने काय होणार आहे, थोडी चव पण बॅलन्स होणार आहे आणि डोशाला छान व्हाईट कलर येणार आहे. आणि किंचितचा सोडा ह्या स्टेजला आपण घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सो हे सगळे जिन्नस मी आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता त्याच्यात पाणी घालून आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. 2 बॅचेसमध्ये मी हे वाटून घेणार आहे. सो आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया आणि डोशाचं बॅटर आपलं रेडी होईल. सो इथे मिक्सरचं मी मोठं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे बॅटर घालायचं आहे. पाणी घालायचं आहे आणि आपण हे आता वाटून घेणार आहोत. सो इथे आपण हे बॅटर रेडी करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी, अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. सो आपण या बोलमध्ये काढून घेऊया.
चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सो तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी. सो याच्यामध्ये तुम्हाला फर्मेंट करायची गरज नाही आहे. इन्स्टंट सेट डोसा तुमचा होणार आहे. हे बॅटर आपण आता 5 ते 10 मिनटं रेस्ट करायला ठेवूया आणि त्याच्यानंतर आपण याचे डोसे करून घेऊया. सो इथे मी डोसा तवा ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झालेला आहे. जर तुम्हाला व्यवस्थित जाळी पाहिजे असेल डोशाला तर याचं टेम्परेचर आपल्याला व्यवस्थित मेंटेन करायचं आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर आपला तवा तापला गेला पाहिजे. सो माझा तवा व्यवस्थित इथे तापलेला आहे. आता आपण एक डोसा सोडून घेऊया आणि डोसा जसा आपण सोडणार त्याच्यानंतर लगेच त्याला व्यवस्थित जाळी पडेल. तुम्ही बघू शकता जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. जसं जसं वरचं पीठ ड्राय होत येईल तशी तशी जाळी पडणं सुरू होईल. सो अशा प्रकारे हा स्पॉन्ज डोसा आपला रेडी आहे. सो तुम्ही बघून घ्या की जर तुमची जाळी व्यवस्थित पडली म्हणजे तुमचं बॅटर व्यवस्थित रेडी झालेलं आहे. सो अशी जाळी पडणं एक्सपेक्टेड आहे. ही जाळी अशी तुम्हाला पडली आणि हे वरचं पीठ सुकलं की याच्यावर थोडं बटर आपल्याला घालायचं आहे. साईड लूज झाल्या की आपण हा पलटून घेऊया. अशी व्यवस्थित जाळी पडली की टर्न करून घेऊया. छान खरपूस झालेला आहे. खालची साईड होऊन देऊया आणि आपले हे स्पॉन्ज डोसे रेडी आहेत. डोसा रेडी आहे. सो अशा प्रकारे सगळे स्पॉन्ज डोसे सेट डोसे आपले रेडी आहेत. सो अशा प्रकारे स्पॉन्ज डोसा रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान कलर आणि खूप छान जाळी आलेली आहे. सो हे टिफिनमध्ये तरी तुम्ही दिलेत तरी असेच हे सॉफ्ट राहणार आहेत. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट डोसे आहेत हे. अशा प्रकारे सगळे स्पॉन्ज डोसे इथे रेडी आहेत. सगळ्यांना तुम्ही बघू शकता खूप छान जाळी आलेली आहे. सो हे स्पॉन्ज डोसे तुम्हीसुद्धा घरी करून बघा आणि याचा संपूर्ण एक्सपिरियन्स माझ्याबरोबर शेअर करायला विसरू नका. तर बघितलं मित्रांनो, साधी सोपी रेसिपी आपली स्पॉन्ज डोशाची रेडी आहे. हा स्पॉन्ज डोसा आपण पोह्यांपासून बनवलेला आहे. सो हा झटपट होतो आणि खायला पण तितकाच टेस्टी लागतो. सो ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि याचा संपूर्ण एक्सपिरियन्स माझ्याबरोबर शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तिथे बेल आयकन येईल, बेल आयकन दाबायला विसरू नका. म्हणजे यानंतर मी नेक्स्ट रेसिपी जेव्हा अपलोड करीन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझी कुठलीच रेसिपी मिस नाही करणार. तर चला, आता वेळ झाली आहे निरोप घ्यायची. पुन्हा भेटूया अशा एका इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, पौष्टिक खा आणि खुश रहा. धन्यवाद.